काय करते काजल? तुळशीला दिवा लावते. लाव. आणि मी चाललो चिकन आणायला. गाडी पहिली किकने चालू करायची. चिकन घ्यायला आलो होतो, पण त्यासोबत डीमार्टला पण येऊन गेलो. काय काय जे घरगुती सामान पाहिजे होतं. जसं कसं डीमार्टमध्ये चायपत्तीवर ऑफर असते ना, चायपत्ती आपल्याला स्वस्तच असते, 250 रुपये किलो. बाहेर घेतलं की 450 रुपये किलो. मी सर्व सामान भरून घेतलं. आणि कुठे देवाच्या म्हणजे आपण मंदिरात गेलो तर अगरबत्त्या लागतात ना. एक किलो चिकन आज रेट 250 रुपये. हे चिकन कुठे तिकडे धुवायला ठेव. ठेव आतमध्ये. पिशवी घेऊन ये ना. म्हणजे चांगली का? हा चांगली सामानाचा. काय दोन अगरबत्त्या राहू दे. गए थे अकेले अकेले. हे चायपत्ती घे. खोल दे. चायपत्ती नाही, मसाला आणि हे आपण जाणार आहे ना एक एक ठिकाणी द्यायला होईल आणि बाकी फ्रूट्स द्यायला होईल है ना. बरोबर आणलं ना. दूध पण आणलं बघ. डीमार्टमध्ये काय गेलो जरा पुढे डीमार्ट. बाहेरून चायपत्ती घ्यायची म्हणजे 500 रुपये किलो. डीमार्टमध्ये 250 रुपयामध्ये किलो. चायपत्ती आणल्यावर किती खुशी बघ. चायपत्ती आणल्याची खुशी आहे ही. चला चिकन करता ना पटापट. वेलकम. कोण आले आहे? काव्या मॅडम. सकाळ सकाळी दर्शन झालं. सकाळ सकाळी आले. वाटण लसूण आहे, जिरा, हळद, आपली खोबरा, कोथिंबीर, मिरची, कढी. कोकम भिजायला टाकली. आज स्पेशल काय बनवते हे? आज स्पेशल आमच्या कामगारांसाठी जेवण. हा पूर्ण चिकन आणि जे काय भात आम्ही काय बाहेर जातोय त्यांना बनवून आम्ही बाहेर ठेवणार आहे, म्हणजे ठेवणार आहे ते येऊन जेवून जातील आहे ना. होय. मी अजून हेल्मेट पण काढला नाही. आता इथे काय भात शिजतोय ना. भात शिजतोय. हा 10 माणसाचा भात आहे. 10 माणसाचा. हा 10 माणसाचा भात आहे. आणि इकडे चिकन पूर्ण आहे. हा पूर्ण चिकन 1.5 किलो. 1.5 किलो. आणि बाकी कसं काय? कढीचं वाटण वाटलेलं आहे. हे कढीचं वाटलंय. आता कढी बनवणार. ओके. काम चालू करते. त्यानंतर ह्याच्यात टाकाल ना. ह्याच्यात ना हात भरून जरा थांबवायला बोला त्यांना ना. पाणी भरतोय आता तुमच्यात. पाणी आपली ही भरली आणि ही भरली. हे दोन्ही भरल्या. आता तुमच्यात भरतो. तुमची मोठी आहे ना. हा 5000 लिटर मागवले आम्ही. बांधकामला खर्च करतो पण पाण्यात कंजूसी गेली तर बांधकाम कसं राहील उभा आहे ना. आमच्याकडे हा 700 रुपयाला दिला टाकाय. पाणी पाहिजे ना. आला पाणी. भात आहे. चिकन मामा चला गाडी काढूया आपण. हा प्लेट चमचे पण देऊन. तू कुठे चालली? मी आता चालली. कुठे कुठे? हे आपण चिकन बनवलं ना. ही कढी आहे. कढी. कोणाच्या तरी तोंडाला पाणी सुटलं इकडे.
कढीला भाताला देऊ ना. हा मम्मीचा स्पेशल कोकणी चिकन. हे सर्व ते आता पाठी नेतात आहेत ना, त्यांना पाठच्या रूममध्ये जेवायला. आमच्या आजचं स्पेशल चिकन खाऊन बघा. आमची मम्मी शेफ दांडा दांडा पकडा, एक असा पकडा. हा आरामात जेवा. हे मम्मी कांदा आहे, कांदे दे 2-4 कांदे दे. ते खातात ना, कांदे बिंदे खातात ना. हो हे घ्या थांबा. तुम्ही तुला हे मास घेऊ. घे कांदे खाऊ. कांदे खाता ना. खाऊ. काय आता एक घाला. 2 आली त्याला, एक तुम्ही घाला, एक काजलला द्या. हे घेतलंस ना खाऊ. असं घाल. तुझा पण क्लिप मध्येच आता घाल. ते खाली ठेव काजल, आणि ते आत्याला घालतो. काजल आता कुठे कुठे चाललो माहिती तुला? म्हणजे सर्व रिलेटिव्हच्या घरी. अजून 2 सिस्टर्स आहेत, त्यांच्या पण घरी चाललो आपण. बाकी सर्व काम झालं आपल्या फटाफट. काजल मास्क घेतला. माझा मास्क कुठे आहे? दे माझ्याकडे. काजल कुठून बसते? इकडनं. ठीक आहे, हात घे. गेट लावू आम्ही, बाहेरचं काम नाही आहे. पहिले पेट्रोल करूया. आता हा रस्ता चालला रेल्वेला. हे काय सनशिल्ड. आता आपण आलो रेल्वेला है ना, रत्नागिरी रेल्वे स्टेशन. आता आलो पेट्रोल भरायला. हा ऑरेंज कसे आहे? ऑरेंज 80 रुपये किलो. ऑरेंज. ॲपल कसे? ॲपल 160 रुपये किलो. हे वाले हे 180 रुपये किलो, 160 रुपये. 1 किलो द्या. 1 किलो द्या. हे कसे किलो? हे 100ला किलो इतके. तुम्हाला मी 1.5 किलो देतो. हे आम्ही जागेवर आणतो म्हणताना ह्या रेटला द्यायला परवडतं. 100ला 1.5 किलो. ये रामफल कसे किलो? रामफल 200. रामफळ पिकलेला आहे. रामफल पिकलेला नाही. हे बघ 1 किलो हे घेतलं, 1 किलो हे घेतलं, 1 किलो हे घेतलं. आहे पिकलेले आहे. टरबूजचं 40 रुपये. अजून काय पाहिजे? एक पिकलेला घ्या. आता तुम्ही सर्वांचे ना मिक्स करून 4 पिशव्या बनवा. 160. ही टिकू तुम्ही 2 किलो घेतला होता का? ही टिकू बघा आणि ही टिकू खावा. हो का? ही घ्या मॅडम, खाऊन बघ रे. खाऊन तरी बघा. ही बी बघा आणि टिकू ही बी खावा. बदल वाटल्यावर पैसे घ्या. या मॅडमला पण द्या. कसे देतात ते? हो, मॅडम द्या. 100ला 1.5 किलो. द्या. असं मिळतं क्वालिटी. आता तुम्हाला एक काम आहे, 4 घेतले ना, 4 पिशव्या करा वेगवेगळे असे मिक्स. बोला चांगली तुमची. बघ कापायला ठेवलाय. चिक्कू आवडला मला. टाकू चुकून. हां हे सर्व टाकायचं. हे काय करताय? टरबूज त्यातच टाकायचे ना? बोलायचं नाही हो ना, दुसरं टाकतंय. तर तुझं हे वेगळे ठेवा, हे आत्याकडे दे. बुधवारी नाही, मंगळवारी आला तर. बुधवारी मला मुंबईला जाणार. चला थँक्यू. चला भजी घ्यायची आहे. बसा. पण हे सजेशन कोणाचा फॉलो केला सांग? फ्रूट वाटायचं. कोणाचा केला? हां आपल्याला कमेंट आली होती ना. हां तुमचेच कमेंट येतात ना की तुम्ही बिस्किट वाटू नका. हां तर आम्ही सर्वांना फ्रूट्स घेतलेत. टोटली 500चे फ्रूट पडला बरं ना. हा रोज फिरायला जातो, रोज फ्रूट्स घेतो. चला तुम्ही रत्नागिरीचे रेट माहिती पडले का? हा तू विचारलं ना सर्व. ॲपल 150 रुपये किलो. हा, ऑरेंज 100 रुपयाचे 1 किलो आणि पाव किलो म्हणजे 1.25 किलो. हा. द्राक्ष 1.5 किलो हे 100 रुपयाची. द्राक्ष मस्त आहेत, गोड आहेत. भजी का भजी पाहिजे काजल? हा भजी पाहिजे ना. तुम्हाला कोणती? तुला कशी ती दिली? काजू कतरी का क्या रेट है आपके पास? काजू कतली का 800 रुपये. मम्मी
लगेच उघडला ना? पाणी घेतले मी. का तू खा आणि मामाला दे. कांदा भाजी खायची मजाच असते ना वेगळी. तिकडनंच उतर साईडून उतरली. मामा चांगला आशीर्वाद द्या. वेगळे हे दुसरे मामा. हा काय? हा हा डॉग बघ केवढा मोठा आहे. कुठे आले? हातीसमध्ये हातीसला आले मी. पीर बाबर शेखच्या म्हणजे दर्ग्यात. आपलं बाबरशेकाचं मंदिर आहे. मंदिर दर्गा हा, आपण जे कुठे काय म्हणतो जायचं असलं तर बाबरशेकाचं नाव घ्यायचं आणि पुढे ते. जायचं. रत्नागिरीमध्ये असे बहुतेक सर्वच येतात ना इकडे. रत्नागिरी मुंबई पासून येतात माणसं. घाबराय. आणि हा सर्व जेव्हा पाणी पाऊस भरतो तेव्हा पूर्ण खाली असतो. पूर्ण खाली पावसात ना. काय घेता हो? फ्री आहे दर्ग्यापासून? का आणलं बघा तुम्हाला प्रसाद म्हणून ज्यूस. बाबा गाडी कामाला आली मम्मी. हा दा बस बस जा. फक्त साडी आतमध्ये घे ना हात आतमध्ये घे. कधी हात नाही बाहेर ठेवायचा. तरी मी पाण्याची बाटली घेतली होती. काय विश मागितली? सर्वांना सुखी ठेव. मी तेच मागितली. काय सांग? सर्वांना सुखी ठेव. नाही हेल्दी ठेव. हा तुझा शब्द तो असतो. हा अंगातले प्रॉब्लेम गेले ना माणूस सुखी बरोबर राहतो. अंगात हाड दुखायला लागला पाठ दुखायला लागली संपला बा. बसवता काय का गाणं? सरकारी आहेत ना ते. आणि हे जे पीर बाबर शेख आपण ज्याच्यात आलो होतो हे लास्ट स्टॉप ना मम्मी? हातीस. हातीस. आणि याच रस्त्यावर आता आपण कुठे चाललोय? याच रस्त्यावर आपण टेंबे पुलावर आपण टॉलीकडे जातोय ना. बरोबर. हे स्पीड ब्रेकर बघा आमचे कलर वेगवेगळे कलर. खाली घसरले की गेले. गाली गेली की डायरेक्ट नदीत पा. पियालीस काय मम्मी? ह्यालाच आपण ह्यालाच पार करून जायची ना मम्मी. आणि तिकडे मग तुझं घर ना तिकडे माहेर. चला पोचलात. घ्या खाऊ घ्या. आता पोचलो समोरचं घर. ऊन किती आहे? किती वाजले माहिती आहे का? बरोबर 2:10 झाले. दुपारची वेळ आहे ना. हे माहिती आहे? बरोबर आलो ना. हा झुला बघ यांचा कसा आहे. केवढा मोठा आहे ना. बस काय बनवलं जेवायला? तरी छान आले त्याला. लांबून बघणाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटलंय का? हिला आवडतं. डॉली तुला काय आवडतं? चिकन का फिश? फिश. आणि हो तुम्हाला? सगळं. इकडे उभी राहा. इकडे उभी राहा. डॉली इकडे. मम्मी इकडे उभी राहा. इकडे काजलच्या बाजूला. हा हा मम्मी तू आहे किती? तू किती आहे काजल? 5'3" आहे ना. तू किती आहेस? 5'6". तुझ्या एवढीच आहे. नाही मी जरा उंच आहे. मी 5'7" आहे ना. 5'6" म्हणजे किती उंच आहे ना. आता ओळख करून देते. हा ओळख करून दे. ही आपली बाईची मुलगी. मोठी मुलगी. मोठी बाईची मोठी मुलगी. हा बरोबर. करा लवकर घाई. व्हेज थालीमध्ये काय बनवलं? किती वाढले? भाकरी 2 नको एकच द्या. एकच. ती भात करणारी. भात आवडते पण खायचा भाकरी चपाती ना एक तरी खावी माणसांनी. गाडी चालली परत आतमध्ये. या या मामा या. आज व्हेज थाली जरा जास्त चमकते.
म्हणजे काय वेज थाली भरलेली आहे पूर्ण. काजल विचार करते व्हेज मध्ये बसू का नॉनव्हेज मध्ये. मध्ये बसून. चला मग मी तुझ्या ताटात काय आहे. माझ्या ताटात स्पेशल आहे सगळं बघ. काय काय हे फणसाची गुरीची भाजी दिसते वाटतं ती हा आहे ना. गोड लोणचा, वालाची भाजी, हम्म, कढी, भाकरी आणि भात. आणि ते काय हे काय टाकून बघते. आमरस झालं तिकडेच पास झालीस. आता आपल्या लिस्ट मध्ये आमरस घेतला पाहिजे है ना. हा ताट तिकडे सक्सेस झाला. चला जरा मी जेवतो. आता हे ओटी भरतात आहेत ना. सर्वजण कॅमेऱ्याच्या पाठी कॅमेरा समजत नाही. डॉली दोघांमध्ये काय कॉमन आहे सांग. सांगा दोघांमध्ये काहीतरी कॉमन आहे म्हणजे काहीतरी काय सांग कॉमन या दोघांमध्ये. या दोघांमध्ये कलर साडी नाही अजून बघ काहीतरी आहे बघ. केसांमध्ये बघ काय. कागदी आहे की नाही नाही खरोखरच आहे. होय ना. आमच्या झाडाला आलेला तो. अच्छा 2 झाले. गिफ्ट दिला लग्नाचा. थँक्यू थँक्यू. आमच्याकडून पण गिफ्ट. फ्रूट खावा फ्रूट. फ्रूट खावा. तो बिस्किट का अजून राईट वाटत. चला जाऊया. जेवण छान होता. चला आता गाडी आहे. हा मग आता टेन्शन नाही आपलं. मी आलो तर तुम्हाला घ्यायला येणार. हो हा. चला हो. या तुम्ही पण करूया. या तुम्ही. मुंबईला या पहिला आता. आता मावशी परत आली किंवा मावशी चला चल डॉली. ऐश्वर्या. ऐश्वर्या हा हा बरोबर ऐश्वर्या. ते छान नाव नाव आहे. ऐश्वर्या आहे. इकडे शांत असेल ना पूर्ण हो ना कारण इकडे पुढे रस्ते नाही ना कुठे. हा इथून एक आहे वर जायला चला बाय बाय. थँक्यू. वेलकम. खाली केक आहे डॉली. ताईचा केक आहे तो. डार्क फॅन्टसी. दार पण टच केक. चला थँक्यू. चल काळजी घ्या सर्वांनी. काळजी घे. हो तुम्ही पण घ्या सगळं. चला